फाईलवर सही करण्यावरून मुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवारांमध्ये सध्या वाद झाल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. मात्र आमच्यात वाद नाहीये तसं अजित पवार म्हणाले, तर गँगवॉर असल्याची टीका संजय राऊतांनी केली आहे. बघूया. ह्या दादांत खोटे आहेत. मी तुम्हाला मीडिया अतिशय नम्रतापूर्वक सांगतो, आमच्यात कुठलाही वाद नाही, कसाही काही मतभेद नाही. त्याला वाद म्हणण्यापेक्षा आम्ही तीन टोळ्यातलं गँगवॉर म्हणतो. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांमध्ये वाद झाल्याची माहिती आहे. नगरविकास खात्याच्या फाईलवर सही करण्यावरून दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याची माहिती सूत्रांची आहे. अजित पवार असं म्हणालेत की नगरविकास खात्याची फाईल पूर्ण वाचल्याशिवाय सही करणार नाही, पूर्ण वाचल्याशिवाय सही नको. त्यावर मुख्यमंत्री शिंदेंचं प्रत्युत्तर होतं की अर्थ खात्याच्या फाईलवर मीही वाचल्याशिवाय सही करणार नाही, अर्थ खात्याची फाईल मी सुद्धा पूर्ण वाचणार. मात्र असं काही झालेलं नाही, मुख्यमंत्र्यांमध्ये आणि माझ्यात कोणताही वाद नाही असं अजित पवार म्हणाले. ह्या दादांत खोटे आहेत. मी तुम्हाला मीडिया अतिशय नम्रतापूर्वक सांगतो, आमच्यात कुठलाही वाद नाही, कसाही काही मतभेद नाही. आम्ही सगळे एकोप्याने महायुतीचं सरकार चालवतोय. आता मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्ही सगळे जळगावला गेलो, एकत्र गेलो, एकत्र सभा घेतली, एकत्र परत आलो. आता का विरोधकांना दुसरा कुठला मुद्दा राहिलेला नाही म्हणून अशा पद्धतीचा बदनामी किंवा लोकांच्या मध्ये कारण असताना समरावस्था निर्माण करण्याचं काम कुणी करत असेल तर नाईलाज आहे. मला त्याबद्दल बोलायचं. संजय राऊतांनी आणखी जळजळीत टीका केली. हा वाद नसून तीन टोळ्यांमधील गँगवॉर असल्याचं राऊत म्हणाले. त्याला वाद म्हणण्यापेक्षा आम्ही तीन टोळ्यातलं गँगवॉर म्हणतो. तीन गँग एकत्र येऊन महाराष्ट्राची सत्ता चालवत आहेत. मुंबईमध्ये आम्ही या गँग्स अंडरवर्ल्ड कसं चालवत होत्या ते आम्ही पाहिलं, आणि अंडरवर्ल्ड एकत्र येऊन अनेकदा लूट करत होत्या. आज महाराष्ट्राचं सरकारसुद्धा तीन गँग चालवत आहेत, आणि मग त्या गँगच्या माध्यमातून आपापल्या लोकांची दिवाळी केली जाते. तर शिंदेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी इंटरेस्टिंग प्रतिक्रिया दिली. आपण कॅबिनेटमध्ये नव्हतो, शिंदे आणि अजित पवारांमध्ये वाद झाला असेल तर पुढच्या बैठकीमध्ये बघेन असं गुलाबराव म्हणाले. मला माहिती, मी कॅबिनेटमध्ये नव्हतो. आपल्याला माहिती आहे की मी या ठिकाणी आपल्या लाडकी बहीण या कार्यक्रमाला उपस्थित होतो. झालं असेल तर मी पुढच्या मीटिंगला बघेल. फाईलवर सही करण्यावरून कोणताही वाद झालेला नाही असं अजित पवार यांचं म्हणणं आहे. पण राऊतांनी गँगवॉर असं म्हणून टीकेची संधी साधली. ब्युरो रिपोर्ट, TV9 मराठी. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.